नमस्कार, निर्मल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत चण्याच्या डाळपासून उत्तप्पा. हा उत्तप्पा आपण जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत पॅनमध्ये. यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. 4 वाट्या तांदूळ, 2 वाट्या चणा डाळ, 1 वाटी उडीद डाळ, मेथी, शिमला मिर्च कट केलेली, लसूण बारीक चॉप केलेला, तीळ फोडणीमध्ये घालायला, मोहरी, जिरं बारीक कट केलेली, परत हिरवी मिरची, पालक, कांद्याची पात किंवा कांदाही घालू शकतो आपण, आणि पत्ताकोबी. त्याला फोडणीसाठी तेल आणि मीठ. तांदूळ, चणा डाळ, उडीद डाळ वेगवेगळे भिजवून ते आपण 5 तास भिजवायचे आणि ते वाटून घ्यायचे. ते 5 तासानंतर थोडंसं आपण इडलीचं जाडसर वाटतो त्याप्रमाणे वाटायचं आणि ते वाटून झाल्यावर 5 तास परत राहू द्यायचं. ते बॅटर असं तयार होतं. असं एवढी कन्सिस्टन्सी त्याची ठेवायची पातळ. आता त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक केलेल्या भाज्या टाकून घेऊया. ही पालक, मैत्रिणींनो, मुलं पालक खात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने आपण त्यांना खाऊ घालू शकतो. चॉप केलेला कांद्याची पात, पत्ताकोबी पचायला हलका असतो, परंतु त्याचीही भाजी जवळजवळ मुलं खातच नाही, त्यामुळे आपण अशा प्रकारे त्यांना खाऊ घालू शकतो. मेथी, यासाठी चवीपुरतं मीठ. याच्यामध्ये आपण गाजर, टमाटर या ऑप्शनल भाज्या पण टाकू शकतो, सिजनेबल. टमाटरने मात्र हे थोडे क्रंची नाही होत. क्रंची हवे असते तर टमाटर नाही घालायचे. टमाटर घातल्याने ते छान कलरफुल दिसतं, त्यामुळे मुलांना खायला आवडतं कलरफुल वस्तू. हे बघा, अशा प्रकारे ते तयार झालं आहे बॅटर. आता आपण याला उत्तप्प्यासाठी तयार झालेलं बॅटर आता आपण उत्तप्पा तयार करून घेऊया. हे थोडंसं घट्टसर वाटतंय, तर ते दाट होतील. त्यासाठी आपण थोडं पाणी त्यात नंतर ॲड करू शकतो. तर थोडं मीडियम पातळसर असलं तर ते छान क्रंची होतात. हे तुम्ही रात्री जर का भिजवून ठेवलं संध्याकाळी 6 वाजता आणि नंतर रात्री 10-11 वाजता वाटलं आणि सकाळी परत करायला घेतले उत्तप्पे तरी चालू शकतं. म्हणजे सकाळी करायचे असतील तर दिवसात सकाळी भिजत घालायचं. आता आपण पुढील कृती पाहूया. त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवूया. या रेसिपीसाठी तेल पण खूप कमी लागतं. थोडं तेल घालून घेऊया. एका वेळेस 2-3 सुद्धा करू शकतो आपण. एकाला फोडणी दिली की दुसरं करायला घ्यायचं, त्यामुळे तुमचा वेळही वाचू शकतो. जेणेकरून थोडं तेल तापू द्यायचं आहे. थोडी मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की त्यात थोडा आपण चॉप केलेला बारीक लसूण, लसूण थोडा लालसर होऊ दे. मैत्रिणींनो, मी अशा नवनवीन रेसिपी नेहमी टाकत राहते, त्या तुमच्यासाठी तयार करत असते. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये पाठवा. मी त्याच्यावर नक्की विचार करेन, त्याचे तुम्हाला उत्तरं देईन. आता हे बघा, आपला लसूण थोडा जाडसर लालसर झालेला आहे. आता आपण थोडी कट केलेली हिरवी मिरची आणि थोडी शिमला मिर्च पण घालून.
मोहरी मिरची छान सरवण्यात आली की थोडं जिरं. आता तीळ शेवटी घालूया, कारण तीळ आधी घातले तर ती तडतडून जळते. ते थोडंसं छान पसरवायचं. तर आता हे आपण बॅटर घालून घेऊ. एका वेळेस 1 चम्मच किंवा 1.5 चमच्यामध्ये व्यवस्थित होतं. आता याच्यावर आपण हे थोडं झाकण ठेवून घेऊ. आता 1-2 मिनिटांनी त्याला उघडायचं आहे आणि त्याच्यावर आपण थोडं तेल घालून घेऊया. साईडला कडेने घातल्याने ते छान सुटून येतं. परत झाकण ठेवून घेऊया. हे बघा 3 मिनिटांनंतर तो आपल्याला असा एका बाजूला झाल्यासारखा दिसतो. तर त्याला आता आपण पलटूया. बघा छान ब्राऊन कलर आलेला आहे आणि या तिघही डाळी पौष्टिक आहे. आता दुसऱ्या बाजूने मात्र झाकण नाही ठेवायचं, कारण की तो त्यामुळे क्रंची होतो. दोन 3 मिनिटांनंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा थोडं तेल आपण साईडला कडेकडेने सोडून घेऊया, जेणेकरून दुसरी बाजू सुद्धा क्रंची होईल. बघा आपला हा उत्तप्पा तयार झालेला आहे. त्याला आपण असा आता कट करून घेऊया आणि खाण्यासाठी तयार सर्व करूया. अशा प्रकारे आपला उत्तप्पा तयार. असा कट करून आपण तो चटणीसोबत सॉससोबत खाऊ शकतो.